ही बघा मसाल्याची तयारी बघा. काय या बघ खय चालला काय गो. अरे तिकडे पण घातलंय सुकत. साले कष्ट करते त्याचं फळच मिळत नाही. हा काय फिश मसाला खतम फिश मसाला बघा. एक एक आयटम खतम होता त्याप्रमाणे तुमची ऑर्डर येऊ होत. चणा डाळ पण अशी पुसून घ्यायची ओल्या फडक्या नंतर भाजायची उडीद डाळनी. मेथी घालायची धने घालायचे जिरं घालायचं असं सगळं ते भाजून घ्यायचं सगळ्या नंतर याच्यात घालायचा. आणि या स्वच्छ म्हणजे सुकवायचा. आपण उन्हात नाही सुकवायचं आतमध्येच घरात. आता एवढी तू रेसिपी सांगितलंस ती लोक आता डायरेक्ट पीठ घेण्यापेक्षा करतील रेसिपी. चाललीस एवढं बोचकं घेऊन. होय बाई चल. पैसा पैसा कुठे ठेवणार एवढा. ठेवायलाच जागा नाही. बँक भरली पुरी. साला कुठे ठेवणार कुठे एवढा. बँक वाले सगळे आता ठेवूच नका. मॉप झालाय पैसा. माफ झालाय पैसा. हेलो इस खुशी का राज क्या है. क्या नहीं है रास का खुशी का ही नहीं. बताओ बोल गो जल्दी जल्दी. काय बोला एवढी खुश कसा कसा काय. नाही होय कधी खुशी नाही तर तोंड तुझा पडलेला असतं. आज तुझं एकदम नाहीच. ग्लो येलो आहे वेगळंच. असं चुकलं. टॅड्याव. तू काय पण तर मित्रांनो आज आहे पुष्पाचा घोळाचा वाढदिवस. पुष्पाने ठेवला आहे तिच्या व्हॉट्सॲपला स्टेटस घोळाचा वाढदिवस. बघलं टेटस. अरे अख्ख्या गावात बघून झालो. क्या बात आहे माय डिअर घो हॅपी बर्थडे. सकाळी सकाळी घोक विश केलं शुभेच्छा दिलं. कसे दिलंस कसे आणि का वेगळे देऊचे. अरे सांग प्रेक्षकांका वया माका नको. मी माका माहिती कसे दिलंस ते असो मी पाठात पड. आधी माका सांग कसे शुभेच्छा कसे दिलं सांग. देतात तसे कसे देतात असे दिलं. मी येलच खचलस काय उपयोग नाही तुझं. मग आता काय त्याच्यासाठी काही बेत तरी केलाय पंचपक्वानाचा. काय नाही काय बेत का काय नाही बेतव नाही काय. न. मग रात्री पार्टी बिर्टी काय केलं मग गोवासाठी करतं काय तू तू चाल रे सांग. भाऊजी बघू का गोवासाठी खास कर बघतील म्हणजे त्यांना कळा कोया. शुभेच्छा तरी ते याच्यात ना पंकज भाऊजी बघतील तिथं इथून. हा पटकन पटकन माझं गाडी प्रिय मोठ्या व्हिडिओ बघताले. गोवा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ काय चुकीचा. हा 1 2 3 स्टार्ट. माझ्या प्रिय गोवा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या प्रिय गोवा असं नीट नाही रे लोक बघतात तेवढे मागव सुद्धा. भाऊजी बघू होय लोकांचं काय बघतस तू. गोवा शुभेच्छा देताना काय गो बघणारा वेगळा. तर घराकडे जाईन मी. नाही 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 घरा आमका कळाक नको. सुंबडीत शुभेच्छा दिली आमका चालत नाही मोठ्यान. पटकन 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 सपला सपला सपला. अरे बोल. मी नाही अरे बोल पटकन. माझ्या प्रिय गोवा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता माझं गोवा शुभेच्छा काढतो. तर नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आणि आपल्या पुष्पाताई खूप खूप स्वागत करतो. आता व्हिडिओच्या सुरुवातीला तुमका कळलं असत आणि थंबनेलवरनं पण कळलं असत आज काय विशेष. आता आज हा आपल्या पंकज भाऊजींचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसासाठी पुष्पान कायच केलेलं नाही. या पण तुमका सुरुवातीलाच सांगतंय. माका तर आता इल्यावर कळलो वाढदिवस पण पुष्पाक सकाळीच माहिती होता.
काय संध्याकाळी कार्यक्रम बिरेक्रम हा काय नाही काय डायरेक्ट म्हणता काय ना अरे गोवाचा वाढदिवस लोक बघतात त्यांच्या याच्यासाठी तरी सांग होय होय हा म्हणून. पूनमताई काय करते वाली काढतेस खैसून जाऊचा एवढ्या वालीच्या शेंगा करणार काय आहेस? खाणार तुला पाहिजे ना बाबा माका कंटाळ होईल खाऊन तुका जरा कंटाळलो खाऊन खाऊन लोक म्हणतील काय हे कंटाळतात आमका हे मिळत नाही आपण आमका जो कंटाळ नाही जो तो येतात वालीचे शेंगे देता नवीन काय देत नाही. मग काय म्हणतोस आई गो आज काय भाऊजींचा वाढदिवस काय मग बायको आहे त्यांची करणारी बायको म्हणता राहून देत बायकोन स्टोरी ठेवल्यान फक्त व्हॉट्सअप का विषय खतम त्याचं. तू अरे काकाचो बड्डे माहित नाही तुका काय मावशीन स्टोरी ठेवल्या ना व्हॉट्सअप का खयस तू संध्याकाळीचा पार्टी माग मी हयच कळला. वा चिटकी बिटकी धरलेली आहे काढत नाही आज मग चिटकी दी मागा चिटकी चालत चिटकी खातोस येस आता नको मुंबईला हा पण तू उद्या सकाळी काढू शकत नाही ना. मुंबईला कधी जाणार उद्याच पकड म्हणजे उद्या परवा सकाळीच जाणार पहाटे येणार कधी एवढ्यात नाही व्हिडिओ दिसत राहणार आदना मधना कोण दिसतला मी जुने व्हिडिओ काय असतील तर टाकणार तेव्हा. आज काय रेसिपी दाखवतेस? नाही आता मी जरा ती मिरची टाकायला जाते. अच्छा असं पण आहे. मुसळातल्या चव असतं हे का भाजलं जातं तो आधी आपण भाजणार मग तो भाजणार खय भाजतात मशीनीत कसो लाईटीवर असतं ना हे मुसळा खाटो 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 आणि मशीन कशी चालतं मशीनीत तर घालतं पुन्हा आपण हे मिरची भाजणार पुन्हा ती त्याच्यात भाजली जाणार. अच्छा हे असं आहे ऐसा तुका दिसता भया ठीक आहे समोर ते काय तयार नाही आहेत अजून पैसे हे नाही कवळे गचकट कसली ही चवळीचीच झाली आहे त्याच्यामुळे खा जाते मपच गचकट झाली तरी ते चवळी काही केलंय तरी पण झाली ती आता पण ती तेवढी धरली या कापून टाकतली धरली काय हय धरली अजून काही म्हणजे फक्त वाढली या गेल्यावर येईल हे ती मध्ये ही झाली आहे हे असे तोडून टाकलंच नाही तर उपयोग नाही तर येल कटच त्या का सुटता उद्या कापणार तोडून रागांसारखा तोडून पण टाकणार. पपई झाली आहेत रे मग आणायचं होतं ये माका काय माहिती खाल्लंय नसते मी ये आता मग देतय पाठवून शेजारनी घेऊन जा वाली कोणा शेजारनी का वांगी बिंगी नेऊची होत आणलाच नाही ती वांगी रे आणि तसंच ना विसरलंय विसारते नाही काढलंय नाही अजून घुसान देत वांजूर काय घुसला पायाखाली यायचा म्हणून आता बघ हे त्याचं गोळा करशील भाई होय तुझा वाचला भाई नशीब मस्त पण एवढ्या जागेत तू भारीच काम केलं म्हणजे कमी जागेत जास्त उत्पन्न आचऱ्याच्या बाजारात जाऊ उद्या खरंच जाणार आचऱ्याच्या बाजारात उद्या होय हा वा पैसा कुठे ठेवणार एवढा ठेवायलाच जागा नाही बँक भरली पुरी साला कुठे ठेवणार कुठे एवढा बँक वाले सगळे आता ठेवूच नका मॉप झालाय पैसा हे यांचं विचारलंस कलमांचं विचारलं टिपू काय कट्टीपू कट्टी हा तो चहा देऊ ही बघा मसाल्याची तयारी बघा काय या बघ खय चालला खय गो अरे तिकडे पण घातलंय सुकत साले कष्ट करते त्याचं फळच मिळत नाही
गाई का आली धर तिथे धर. हा काय फिश मसाला, खतम फिश मसाला बघा. एक एक आयटम खतम होता त्याप्रमाणे तुमची ऑर्डर येऊ होत. हा. पटपट पटापट. हे आता काय वड्याचं पीठ. हा वड्याचा. हां हा. धने जास्त दिसतं. धने आहेत की काय ते ही ज्वारी. ज्वारी. हां ओके ओके माकडला धने दिसतात की काय. ज्वारी वड्याच्या आणि तांदूळ. पिठात फक्त गहू घालायचे नाही. गहू घातले तर तेल पण घेणार शोषून बरोबर. आणि की चिवट होणार एकदम. हम्म. मग चणा डाळ, उडीद डाळ, त्याच्यानंतर हे जोंधळे, हम्म. तांदूळ धुवायचा. हम्म. हा. चणा डाळ पण अशी पुसून घ्यायची ओल्या फडक्याने, नंतर भाजायची उडीद डाळनी. हम्म. मेथी घालायची, धने घालायचे, हम्म. जिरं घालायचं. हम्म. असं सगळं ते भाजून घ्यायचं सगळ्या, नंतर याच्यात घालायचा. हम्म. आणि ह्या स्वच्छ म्हणजे सुकवायचा. तापण उन्हात नाही सुकवायचा, आतमध्येच घरात. पण आता एवढी तू रेसिपी सांगितलंस ती लोक आता डायरेक्ट पीठ घेण्यापेक्षा करतील रेसिपी. छ्या. केलंस तरी पण जो कोण असतील आमच्यासारखे कंटाळवाने ज्यांका डायरेक्ट आयत्यावर पीठ व्हाया त्यांनी खाली नंबर दिलेल्यावर संपर्क साधावा. संपर्क साधावा. जिन्नस सगळे खतम होण्याच्या आत संपर्क करा फक्त. हा. एक एक जिन्नस खतम होता. मुंबईला इकडे वेळ कायची, घर बसल्या होती तर ह्या करीत राहती, रील बघत बसतील. रील बघत बसती ते बसती. पण हे एक सांगते, त्यांना वेळ नसतात, तेवढं कामवाली असतात ते. जागाव नाही तेवढी सगळ्यांकडे. हा. हम्म. म्हणून ते डायरेक्ट विकत घेतात. बरोबर. काय माझ्याकडे काय बघतो, प्रश्न त्यांना केला ना माझं काय. म्हणजे ह्या बंद केल्यावरच सांगणार हो उत्तर. हा सिक्रेट गिफ्ट. हा नंदनने गिफ्ट घेतल्यान काका, तू काय घेतलं. मी काय नाही म्हणजे असं कसं गो तू संध्याकाळी काय पार्टी ठेवलं नाही, पक्वानाचं ते का बेट ठेवलं नाही, फक्त स्टेटस ठेवलंच म्हणजे झाला बड्डे साजरा झालो काय बाबा. खराच म्हणजे तुझं तेवढं बड्डे साजरा करायचं, केक बिक कापायचं, पण गोवाचं नाही. डेंजर काम आहे बाबा. बिचारा पंकज आणि त्याची साधी भोळी बायको. हा धमकी देतो. हा इलय एक ते का केक तरी आणायचो, असं प्रेमान जरा भरवायचो. त्याचा केक बिक काय नको असता. तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत पुष्पाताईची रेसिपी. खास पंकज भाऊजींच्या वाढदिवसानिमित्त पुष्पा करते आहे. काय करतं. चाय ठेवले. चाय करता पुष्पा करते चाय. ती पण चाय तिनं बनवलेली नाही, फक्त तापवता चाय बस. सांग त्यांना तरी बोलो, माका नाही बोलवलंस तरी त्यांना बोलो. वाढदिवसाक सगळ्यांनी येऊन. आणि काय तोंड बघा तुझा विनूचा तांड बघा. मी माका बोलवलंच नाही, माझं बघण्याचा प्रश्नच नाही. तू बोलवलंच नाही का प्रेक्षकांका. त्यांची तिकडे म्हणजे फुगवाची वेगळी अलग पार्टी. मग ह्या माहीत नाही माका असं. मग जाऊ का या त्या पार्टीत तरी फिरायला जाणार आहे जोड्याने. मजा आहे बाबा एकाची. कुठे. लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, काजीत. आग्राच्या कोई फिराक जाऊचा. फिरायचा. हां म्हणजे तुमच्याच आग्रात फिरणार तुम्ही दोघा. क्या बात आहे. भागी कोई फिराक आमच्या वाढदिवसात. म्हणजे तुझ्या वाढदिवसा पण गिफ्ट देत नाही तो. मग बरोबर केलंस तू. मग बरोबर चाललीस एवढं बोचको घेऊन. होय बाई चल चल. त्या सगळं घेतलंस काय ता धने. धनेनी. हा मग आता येणार कधी. या लावूनच येणार तू मग की ठेवून येणार.
झालंय नाही तर घेऊन येतलं हां ओके सकाळी घेऊन येतलं. ओके चल ग चाय तुझी अजून कडताच हा कडाव नको की आग काय केलंय ते. काय तुका आग करूकच येत नाही काळा भांडा होत म्हणजे मोठी आग लागते. हम्म. घासून आपल्या घासूची आहेत की भांडी मग माकात घासूचा तुका जा अच्छा अच्छा म्हणून मी बारीक आग डोक्याला डोकं डोकं तर आहे तुला सुपर फास्ट चल आपण जाऊया केक आणूक खडे गोवाच्या बड्डेचो केक माका माहिती कडे भेटता तुमक गावा खंय खंय भेटता तुका माहिती त्यांका अकडे अगोदर सांगा तुला कोणाक ते बाई मग दुसरीकडे खंय नाही मिळत केक तू घरी बनवशील का केक मी नाही कधी बनवलं. मग गोवासाठी तरी बनव आज आज बनवूया चल माका येत नाही तर गोवा घो खाय प्रेमान बनवलंस तर बनवू कळस फक्त तू आता हय मिळत नाही तर आपण बनवूया तरी मी तुका सांगतोय कसं बनवतं तू तयारीत हस काय सांग काय काय लागतात तर समजावू नको. हां मग तुका लिस्ट येते आणशील आताकडे आणू जा म्हणजे तुका बनवूचो हा की नाही ता तरी सांग म्हणजे कसं उगाच माझी एनर्जी गावाया घाल मागू परवडलो मागूक म्हणता आता हय नाही आहे खंय मग एकदमच करू दोघांचं एकदम करूचो हा तुझ्या बड्डे राहणार तो केक खाव पशार होईल ते मागच्या मागे नाही त्यांना की काय अकडं पशार केक कापूक नव्हतं काय तुझं प्रिय घो पुष्पाचो प्रिय घो केक कापताना पशार खबरे टायटल विटल रेशी केक कापताना पशार म्हणून तूच तर बोललंस केक कापताना पशार झालं पशार झाले तेव्हा का सांगतो याच्यात सांगा नको रे बाबा पुष्पाचो घो पशार पुष्पा हुशार पुष्पाचो घो पशार खूप दाट टाकलं असता पुष्पालाही नाना पुढे बोलतो त्याच्यात कमेंट कमेंट टाक मी नाही वाचले कमेंट मग पण नाना काय पुष्पाची कळ काढतात त्या लोकांना खय माहिती केस केस करत हा आता कॅच असंच अशी कमेंट हा केच मी तरी भाग बरेच डिलीट केलंय नानांवरचे डायलॉग तुका माहित नाही तुका पण माहित हा नाही तर म्हणते डायलॉग टाकले असतं तर मग तुका घेतल्या नाही असतं आट्यात हुशार आहे मी तसं थँक्यू तरी बोल थँक्यू नेमकेच धन्यवाद नेमकेच डायलॉग टाकले तर मित्रांनो आता वाजले आहेत 7 वाजून गेले वातावरण बघू शकता कॅमेऱ्यात तेवढं अजून काळोख पडलेलं नाही पण इकडे खूपच काळोख पडलेला आहे आणि काय आपलं पंकज भाऊजींचा अजून काय आता पत्ता नाही आहे आणि पुष्पा पण काय अजून पार्टी करूच मनावर घेत नाही कारण की पंकज भाऊंची ती काहीतरी वेगळी सेपरेट पार्टी आहे असं त्याचं म्हणणं आहे हां त्याचं सांगतो म्हणजे तू माका असंच सांगितलं उगाच आपण खोटं कशाक बोलणार त्यामुळे आता आम्ही चाललो वाटेत पंकज भाऊजी भेटले तर भेटले त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आणि आम्ही वाटेक लागणार असा झाला आमचा पंकज भाऊजीचा वाढदिवस बघा किती भारी झाला तो पुष्पाची कृपा आणि लवकरच आता पुष्पाचा पण वाढदिवस येता 2-4 दिवसातच आणि त्याच्या वाढदिवसात मी नाही आहे मी आता चालले उद्या मुंबईत मी असते तर कापलं तरी असतं केक चला बाय बाय म्हणजे तुम्हाला सोडायला आलेली दमग झाला पावटून चढत बघ गो येता का बघ असं नाही येत रे चल मग चला इथेच थांबूया ना छान झाला बड्डे सांग छान झाला त्यांका काय सांगतं माका माहिती आहे काय छान झालं तो बर्थडे आता करशी तर काय आम्ही गेल्यावर बड्डे तर मित्रांनो हा पंकज भाऊजींचा वाढदिवसाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की कळवा म्हणजे पुष्पाकच कळवा घो तुझो तुकाच कळवणार आमका कळवणार की आणि आता इथेच थांबूया भेटूया पुढच्या वाढदिवसात कोणाच्या माझ्या तुका माहिती माझं हां भेटूया पुढच्या वाढदिवसात पुष्पाच्या तोपर्यंत बाय बाय तरी करते का बाय बाय